6 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी सुट्टी होईया काय तुमका? सुट्टी कशा होईया? गावाकडे जायचं होतं, जरा जमिनीचे वाद होते. आउट. सुट्टी कशा गवीया? आजी एक बरा नाही गावाकडे. मागच्या वेळी तुझी आजी वारली ना रे. माझ्या आजीने 2 लग्न केलेली. आउट. सुट्टी कशा गवीया? ते सावंतवाडीत महासंस्कृती महोत्सवात जाऊचा. अरे मग हळू काय का बोलतो? बेंबेच्या देटापासून ओराड सगळ्या सिंधुदुर्गवासियांका कळा खोया. सावंतवाडीत महासंस्कृती महोत्सवात जाऊचा. बघा मेल्यानू, एका म्हणतात आपली संस्कृती जपणारो माणूस. अरे तुमका सुट्टी घेऊचीचा तर महासंस्कृती महोत्सवासाठी घ्यावा. तर आपली लोककला, आपली परंपरा सादर केली जातली. 6 तारीखला महाराष्ट्राची लोकधारा संगीत रजनी, 7ला जल्लोष सिंधुदुर्ग, 8ला महानाट्य शिवबा, 9ला मराठी बाणा आणि 10ला अवधूत गुप्तेंची संगीत रजनी. चल रे आपण